आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. आज नेव्ही डे साजरी होत असताना महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये सिंधुदुर्गामध्ये हा दिवस साजरी होतो आहे त्याचा निश्चितच आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. याच्या अगोदरही अनेक नेव्ही डेचे कार्यक्रम होत होते पण ते मर्यादित दिल्ली आणि या पुरतच ते होत होते. पण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारतामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळे महत्त्वाचे दिवस साजरे होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमाने ह्या राजकोट किल्ल्याचं जो महत्त्व आहे तो आज पुन्हा एकदा जगाच्या समोर देशाच्या समोर येतो आहे. आणि निश्चितपणे आता नेव्ही डे या इकडे होत असताना आम्हाला सगळ्यांना फार अभिमान या गोष्टीचा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.